मुंबईकरांसाठी मोठा दिलासा देणारी बातमी समोर आली आहे। आता वाहतूक पोलीस अनावश्यकपणे थांबून तुम्हाला त्रास देऊ शकणार नाहीयेत, विनाकारण तुमचे वाहन तपासू शकणार नाहीयेत। पोलीस आयुक्त हेमंत नगराळे यांनी या संदर्भात एक परिपत्रक वाहतूक विभागाला जारी केले आहे। परिपत्रकात म्हटले आहे की वाहतूक पोलीस आता कोणत्याही वाहनांची तपासणी करणार नाहीये, विशेषतः जिथे चेक नाका आहेत तिथे पोलीस फक्त वाहतुकीवर लक्ष ठेवतील आणि वाहतूक सामान्यपणे चालू होईल यावर लक्ष केंद्रित करतील। यामुळे वाहतुकीच्या वेगावर काही फरक पडत असेल तर ते थांबतीलच। किंबहुना अनेकदा असे दिसून आले की वाहतूक पोलीस संशयाच्या आधारावर वाहने कुठेही थांबवतात आणि वाहनांच्या आतील भाग तपासू लागतात, त्यामुळे त्या रस्त्यावरील वाहतुकीवरही परिणाम होतोय। सीपी नगराळे यांनी वाहतूक विभागाला जारी केलेल्या या परिपत्रकात सर्व वाहतूक पोलिसांना वाहनांची तपासणी थांबवण्यास सांगण्यात आले आहे, कारण रस्त्यावर जास्त वाहतूक असते आणि असे केल्याने त्याचा परिणाम वाहतुकीवर होतो आणि ट्रॅफिक वाढतीये। यामुळे पोलिसांना वाहतुकीच्या हालचालीवर देखरेख ठेवण्यास प्राधान्य देण्यास सांगितलं आहे। जर वाहन चालक वाहतूक नियमांचे उल्लंघन करत असतील तर त्याच्यावर मोटार वाहन कायद्यातील तरतुदीनुसार वाहतूक पोलिसांकडून शुल्क आकारले जाऊ शकतं। वाहतूक पोलीस आणि स्थानिक पोलिसांच्या संयुक्त नाकाबंदी दरम्यान वाहतूक पोलीस केवळ वाहतूक उल्लंघनावर कारवाई करतील, परंतु ते वाहने तपासणार नाहीयेत। या सूचनांची काटेकोरपणे अंमलबजावणी न झाल्यास संबंधित वाहतूक चौकीचे वरिष्ठ निरीक्षक जबाबदार असतील। वाहतूक पोलिसांच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने स्पष्ट केलं आहे की वाहतूक पोलिसांनी संशयाच्या आधारावर वाहनांना थांबू नये। ते म्हणाले की आमचे जवान पूर्वीप्रमाणेच वाहतुकीच्या गुन्ह्याविरुद्ध चालना देत राहतील आणि वाहतुकीचे उल्लंघन करणाऱ्यांना देखील रोखतील।